S.Y.B.A विषय इतिहास। आपल्या या जनरलच्या पेपरमध्ये आपण पहिल्या प्रकरणाला शिकवायला सुरुवात केलेली आहे। आपण अगोदरही अनेक लेक्चर पाहिलेले आहे। पुढचा जो आपला टॉपिक आहे त्याचं नाव आहे मराठी सत्तेच्या उदयाची कारणे। आता मराठी सत्तेच्या उदयाची कारणे नेमकी कोणती आहेत हे आपण आज समजावून घेणार आहोत। आता खरं पाहायचं म्हणजे 17व्या शतकामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय जीवनात एक अलौकिक घटना घडली, ती म्हणजे मराठ्यांचा सत्तेचा उदय। आता अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही घटना आहे। 17व्या शतकात शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांची सत्ता उदयास आली। तो एक चमत्कार तर समजलाच जातो, परंतु त्याला एवढं महत्त्व आहे की मराठ्यांच्या इतिहासाबाबत अनेक इंग्रजी इतिहासकार असतील, परकीय इतिहासकार यांनी आपलं मत नोंदविलेलं आहे। इंग्रजी इतिहासकार ग्रँडप याने मात्र मराठी सत्तेच्या उदयाची कारणे देताना हा केवळ दैवयोग होता असे मत व्यक्त करून या घटनेचे महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला दिसतो। महाराष्ट्रात मराठ्यांनी जे स्वराज्य स्थापन केले त्याची तुलना ग्रँडपने वणव्याशी केली आहे। या उलट मराठी सत्तेचा उदय या आपल्या ग्रंथात न्यायमूर्ती रानडे यांनी या राजकीय जागृतीच्या कारणांची मीमांसा करताना विविध कारणांबरोबरच संतांची शिकवण या कारणांवर भर दिलेला दिसतो। न्यायमूर्ती रानडे यांच्याप्रमाणेच राजवाडे, सरदेसाई आणि सरकार यांनी आपापल्या पद्धतीनुसार वरील घटनेची कारणमीमांसा देखील केलेली आहे। ही कारणे समजून घेत असताना आपल्याला पहिल्यांदा आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा डोंगराळ प्रदेश। बघा, आता महाराष्ट्रातील नद्या डोंगरांनी महाराष्ट्र देश बनल्यामुळे त्याचा तेथील मानवी जीवनावर हा साहजिकच परिणाम झालेला दिसतो। महाराष्ट्राला सह्याद्रीचे वरदान लाभले आहे। येथील डोंगर रांगांमुळे महाराष्ट्राची भूमी शत्रूला प्रतिकूल ठरलेली आहे। या उंच डोंगरांमध्ये मराठ्यांनी मोठमोठे किल्ले बांधले। या किल्ल्यांमुळेच मराठे अजिंक्य ठरले। ज्याच्या हाती डोंगरी किल्ले त्याच्या हाती सत्ता, हे जणू काही समीकरणच महाराष्ट्रात तयार झाले। डोंगराळ प्रदेशांमुळे मराठे गनिमी काव्यात तरबेज झाले। या डोंगराळ भागांचा शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेत खूप मोठा उपयोग झालेला आहे। आणि कालांतराने मुस्लिम आक्रमणे झाली। या डोंगराळ प्रदेशामुळे महाराष्ट्राचे रक्षण हे झालेले आहे। अशा प्रदेशात युद्ध करणे ही गोष्ट शत्रूलाही भीतीदायक अशी वाटत होती। आता बघा, ह्यासाठीच महाराष्ट्राचा डोंगराळ प्रदेश हे कारण महत्त्वाचं आहे। पुढचं आपलं आहे कारण ते म्हणजे ग्रामीण संस्था आणि संघटनांचे योगदान। आता ग्रामीण संस्था आणि संघटना म्हटल्यानंतर आपल्याला ग्रामीण जीवन आपल्यासमोर उभं राहतं। आता या ग्रामीण जीवनाचं जर आपण पाहत असताना 17व्या शतकात महाराष्ट्रातील सर्व खेडी काय होती, स्वतंत्र आणि स्वयंपूर्ण अशी होती। भारतावर विविध सत्तांनी सत्ता गाजविली होती, परंतु खेड्यातील अस्मितेला त्यांनी कधीच धक्का लावला नाही। तेथील ग्राम प्रशासन परंपरेने त्यांच्या पद्धतीने चालत असे। पाटील, कुलकर्णी, पटवारी यासारख्या ग्रामीण अधिकाऱ्यांकडे प्रशासनाचे काम असे। त्यामुळे सत्ता बदल होताना खेड्यात फारसा बदल होत नव्हता। या ग्रामीण प्रशासनामुळे महाराष्ट्रात स्वातंत्र्याची वृत्ती जोपासली गेली। मुस्लिम आक्रमणाला तोंड देण्याचे सामर्थ्य सुद्धा या ग्रामीण प्रशासनातूनच निर्माण झाले होते। आपलं पुढचं कारण आहे ते म्हणजे भक्ती चळवळीचा प्रभाव किंवा साधू संतांची शिकवण। आपल्या महाराष्ट्रात इस्लाम धर्मियांचे अत्याचार हे 17व्या शतकामध्ये वाढत होते। स्वधर्म व स्वराष्ट्र यांच्या रक्षणासाठी जागृतीचा व एकजुटीची खूप आवश्यकता होती आणि हे सर्व कार्य महाराष्ट्रातील आपल्या साधू संतांनी केलेले आहे। हे संत कोण्या एका जातीचे नव्हते, ते सुतार, शिंपी, कुंभार, न्हावी, वाणी, माळी, चांभार अशा विविध जातींचे होते। ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम, रामदास, चोखामेळा, गोरा कुंभार, सावता माळी आणि नरहरी सोनार यांचे कार्य तर खूप महत्त्वपूर्ण आहे। या संतांनी विचारांचं प्रबोधन घडवून आणलं। शिवाजी महाराजांनी ज्यावेळी स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी संतांनी सुरू केलेली ही सामाजिक चळवळ अतिशय उपकारकच अशी ठरली। मराठी सत्तेच्या उदयाची संतांची भूमिका अत्यंत महत्त्वाची अशी ठरलेली आहे। पुढचं आपलं कारण आहे ते म्हणजे चौथं, प्राचीन वारशाची जाणीव किंवा विजयनगरचा वारसा। हरिहर आणि बुक्क
याच्या प्रयत्नाने दक्षिणेत विजयनगरची साम्राज्याची निर्मितीही झालेली होती. हे दोन्हीही हिंदू राज्ये होते. हे साम्राज्य लवकरच वैभवाच्या शिखरावर जाऊन पोहोचले. प्रत्येक हिंदूला विजयनगरच्या साम्राज्याचा अभिमान होता, परंतु मुस्लिम राज्यांनी एकत्र येऊन विजयनगरच्या साम्राज्याचा बळी घेतला होता. ही गोष्ट हिंदू विसरू शकला नव्हता. या साम्राज्याची स्मृती अनेक वर्षे हिंदू जनतेत कायम होती. त्यामुळे त्यांच्यात साहजिकच बदल्याची भावना निर्माण झाली. विजयनगरच्या पतनामुळे शिवाजी महाराजांच्या अंतःकरणात स्वराज्य स्थापनाची महत्त्वाकांक्षाही निर्माण झाली. शिवाजी राजांनी विजयनगरचा वारसा पुढे कायम ठेवला असे म्हणणे काहीसे चुकीचे ठरणार नाही, ते योग्यच ठरेल. पुढचं आहे आपलं 5 नंबर, दक्षिणेतील मुस्लिम राज्यात मराठा सरदारांच्या प्रभुत्वाचा परिणाम किंवा दक्षिणेकडील मुस्लिम शाह्या. आता दक्षिणेत मुस्लिम राज्यात अनेक पराक्रमी मराठा सरदार होते. ते म्हणजे बाबाजी भोसले, मालोजी भोसले, लखोजी जाधव, निंबाळकर, मोरे आणि शिर्के अशी अनेक नावे सांगता येतील. त्यांनी आपल्या सत्ताधीशांना कठीण प्रसंगी फार महत्त्वाची अशी मोलाची मदत केली. त्यामुळे त्यांना या मुस्लिम राज्यांमध्ये मानाचे स्थान हे प्राप्त झाले होते व ते या हिंदू सरदारांनी निर्माण केले होते. पण प्रसंगी या हिंदू सरदारांचा अपमान केला जाईल, कारण काही असले तरी दुसऱ्याचीच चाकरी होती. त्यात स्वाभिमान असणे शक्यच नाही. अशा परिस्थितीत या मराठा सरदारांना आपले स्वतःचे राज्य स्थापन व्हावे असे साहजिकच वाटत होते. शिवाजी राजांसारखा नेता मिळाल्यानंतर हे सर्व जे सरदार होते त्यांच्या पाठीशी उभे राहिले. त्यामुळे मराठी सत्तेचा उदय हा घडून आलेला आहे. पुढचं आपलं कारण आहे ते म्हणजे मराठी भाषा किंवा मराठी भाषेचा प्रभाव. साधारणपणे माणसाला संस्कृत भाषा कळणे जवळजवळ त्यावेळी अशक्य होते, परंतु शिवकाळाआधी मराठी भाषा चांगलीच विकसित झालेली होती. या भाषेमधून वाङ्मय निर्मितीला सुरुवात झाली होती. विवेकसिंधू, लीलाचरित्र, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव यासारख्या बहुसंख्य महत्त्वपूर्ण ग्रंथांची निर्मिती याच काळात झाली. त्यावरील प्रवचने ऐकून मराठी माणसांमध्ये जागृती घडून आली. मराठी माणसे एक आहेत, त्यांची संस्कृती एक आहे, ही भावना वाढीस लावण्याचे काम या मराठी वाङ्मयाने केले. त्याचा परिणाम होऊन मराठे एकत्र आले. येथे मराठी म्हणजे महाराष्ट्रात राहणारे विविध जाती धर्माचे लोक असा अर्थ आपण घ्यायचा आहे. या निमित्ताने त्यांच्यामध्ये एकतेची भावनाही निर्माण झाली. मराठी म्हणजे महाराष्ट्रात राहणारे सर्व लोक असा अर्थ आपण अभिप्रेत घेत असतो. त्यामुळे मराठी भाषेचा प्रभाव हा खूपच महत्त्वपूर्ण असा आहे. पुढचा आपला पॉईंट आहे 7 नंबर, शहाजी राजांचे कर्तृत्व. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचा असा हा पॉईंट आहे, कारण शिवछत्रपतींचे जे वडील होते ते म्हणजे शहाजीराजे भोसले. आता स्वराज्य स्थापनेमध्ये शिवाजीराजांनी आपल्यासमोर शहाजीराजांचा आदर्श अगदी वेगळ्या दृष्टीने दिलेला आहे किंवा ठेवलेला दिसतोय. शहाजीराजांना नोकरीच्या निमित्ताने कधी निजामशाहीकडे तर कधी आदिलशाहीकडे जावे लागे. त्यात त्यांची ससे हेलपट होत असे. अंगी शौर्य असूनही समाधान मात्र मिळत नव्हते. तसे जीवन जगण्यापेक्षा आपल्या वडिलांच्या शौर्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून स्वतःची स्वतंत्र स्वराज्य निर्माण करावे अशी इच्छा शिवाजीराजांच्या मनात होती. योग्य वेळ येताच त्याची कल्पना प्रत्यक्षात साकारली. त्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे शहाजीराजे व जिजाबाई यांचे योग्य सहकार्य मिळाले. त्यामुळे शहाजीराजांचा आदर्श हा शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा अशी गोष्ट आहे. पुढचा आपला पॉईंट आहे छत्रपती शिवरायांचे प्रखर नेतृत्व किंवा त्यांचे व्यक्तिमत्व. आता शिवाजीराजे हे पराक्रमी तर होतेच. महाराष्ट्रातील भौगोलिक, सामाजिक आणि राजकीय परिस्थिती सरदार पुत्राला देखील मराठी सत्तेच्या उदयालाही पोषक ठरली. पण स्वराज्याची स्थापना करून स्वतंत्र राज्य उभारावे असे कधीही त्यांच्या मनात आले नाही. स्वराज्याची निर्मिती करण्याची कल्पना फक्त शिवाजीराजांच्याच डोक्यात आली. आपले स्वराज्य स्थापनेचे ध्येय साध्य करण्यासाठी भौगोलिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती यासारख्या गोष्टींचा चाणाक्षपणे शिवछत्रपतींनी वापर करून घेतला. या कामासाठी त्यांना मावळ्यांचा फार मोठा उपयोग झाला, कारण प्रारंभीच्या कार्यात
त्यांना मावळ्यांनी मोठ्या प्रमाणावर साथ दिली, म्हणून स्वराज्याचा उदय होऊ शकला. शिवाजीराजांचे नेतृत्व असामान्य होते आणि मराठी सत्तेच्या उदयास ते स्वतः सर्वस्वी कारणीभूत ठरले. याविषयी विविध इतिहासकारांनी आपले मत हे दिलेले आहे. आता या सर्व मुद्द्यांवरून आपल्या हे लक्षात येते की विद्यार्थ्यांनो, 17व्या शतकातील राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि आध्यात्मिक परिस्थिती ही मराठी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यास अतिशय प्रतिकूल होती. या सर्वांचा अचूक वेध छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला व मराठ्यांचे राज्य हे स्थापन केले. स्वतंत्र राज्य उभारण्याची, परकीय सत्तेतून स्वधर्म स्वभाषा स्वातंत्र्याची जपणूक करण्यासाठी हे राज्य स्थापन झाले होते. हीच मध्ययुगीन प्रादेशिक भावनेची राष्ट्रज्योत शिवाजी महाराजांनी मावळ्यांमधून पेटवून नवयुगाला प्रारंभ केला. इथे आपला हा प्रश्न संपतोय. इथे आपण आता थांबतोय. अगोदरचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असेल तर आय बटनवर चेक करा, तिथे तुम्हाला ते मिळतील. आणि ह्या नोट्स जर हवे असतील तर ह्याची PDF तुम्हाला जर पाहायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा, तुम्हाला ती तिथे मिळेल. धन्यवाद.